नमस्कार मंडळी, मी ओमकार तुमचं स्वागत करते आपल्या मराठी यूट्यूबच्या एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये। आता आम्ही मुंबईत जाऊक निघालो, म्हणजे कणकवलीतून मुंबईत जाऊक निघालो। सकाळचे 10 वाजले असत आणि नवीन वर्ष चालू झाला असत। आम्ही आता मुंबईत जातो, तर येतानाचा व्हिडिओ मी घेतलेला आहे की तुम्ही मुंबईतून गावात येताना रस्तो कसो असा। तर आता आपण गावसून मुंबईत जायचो रस्तो कसा तो दाखवतलो, कारण की त्या दिवशी रात्री राजापूरपासूनचा रस्तो मी काय दाखवू शकले नव्हते, कारण की रात्र झालेली। तर आता आपण हैसून जो राजापूर परत पुढे जो रस्तो कसो आहे त्याची कंडिशन काय आहे, ती दिवसाची कशी दिसता ती बघूया। चला आता तर मंडळी, आता आम्ही निघालो आमच्या वागदे मांगरवाडीतून कणकवलीत जाऊ। ह्यो आमचो आतलो वाडीत जाऊचो रस्तो आहे। तर हैसून आम्ही आता निघालो सकाळी जवळपास 9:30 वाजलेत, आमका 9:30 पावणे 10 झाले निघू। तर आता बघूया आता मुंबई जाऊ किती वाजतात, कारण की लेट होतो, रात्र होतली, बघूया। तर मंडळी, आता आपण कणकवलीतून पुढे नांदगावकडे चाललो। आता अर्धो रस्तो तो पुढे येलो। आता हडे तो रस्तो खूप चांगलो असा, कारण की तुमका माहिती आहे राजापूरपर्यंत तुमका रस्तो एकदम चारपदरी झालेलो बघूक मिळतलो। त्याच्यानंतरची परिस्थिती एक्झॅक्टली काय आहे लांजापासून ती आपणाक मेन बघूची आहे, कारण त्या दिवशी रात्री आपण ती बघू शकलो नाही। मंडळी, आता आपण तराळ्यात येलो, नांदगावच्या पुढे येलो। रस्तो अजूनही एकदम स्मूथ आणि मस्त रस्तो आहे। तुमका हायवेचो फील हडे घेऊक मिळतलो, कारण की कणकवली सावंतवाडीपासून ॲक्च्युली जो रस्तो बनलो आहे ना तो राजापूरपर्यंत पूर्ण झालो आणि त्याची कंडिशन पूर्ण रेडी, एकदम मस्त कंडिशन आहे। तर मंडळी, आता राजापूर येतला आणि रस्ते नांदगावपासून ते राजापूरपर्यंत तुम्ही बघताच आता एकदम मस्त खाली असत। यो जानेवारीचो अपडेट असा, म्हणजे आपण जानेवारीमध्ये मुंबईत चाललो तर तेव्हाची कंडिशन ही असा। आता हाडे तळगाव आणि जुवाटी असे दोन गाव आपणाक बोर्ड बघूक मिळता। डाव्या साईड एक जुवाटी असा आणि उजव्या साईड एक तळगाव असा। आता आपणाक कणकवली पासून जो पहिलो टोल लागलो जो राजापूरच्या जवळ असा, आणि जर तुम्ही सावंतवाडीतून येत असाल तर यो दुसरो टोल असा। तर टोलची कंडिशन सगळी एकदम रेडी करून ठेवल्याने असा। रस्ते रेडी झाले की टोल चालू होईल अशी कंडिशन टोलची बघूक मिळता। आता पुढे निघूया आणि बघूया कंडिशन पुढची काय आहे। टोल वरसून पुढे गेल्यानंतर लेफ्ट साइड एक राजापूरचा रेल्वे स्टेशन दिसता, आपणाक जावचो रस्तो दिसता। त्याच्यानंतर यो ब्रिज आपणाक बघाक मिळता, एकदम मस्त ब्रिज बनवल्याने असा, मोठोच्या मोठो ब्रिज असा आणि एकदम जबरदस्त कंडिशन असा, सुपर रस्तो असा इथपर्यंत तरी। आता आपण राजापूरच्या पुढे एक अशोकाचो CNG पंप आहे, थडे थांबलो, CNG भरतलो आणि पुढे जातलो। आता हैसून आपण राजापूरमधून बाहेर पडलो आणि लांजा आपणाक 7 ते 8 किलोमीटर दाखवता। आणि हैसून आपण बघतो की एक साईडचो रस्तो बाकी असा आणि एक साईडचो रस्तो झालेलो असा, म्हणजे राजापूरपर्यंत तुमका पूर्ण 4 पदरी रस्तो बघूक मिळतलो। आणि राजापूरमधून बाहेर पडल्यानंतर थोडी कामा खडे बाकी रावली आहेत। एका साईडचो रस्तो बाकी रावलो आणि एका साईडचो रस्तो रेडी केल्याने असा, तसा आपणाक बघाक मिळतो।
लांजाकडे जाताना ह्यो जो पॅच असा ना तो खराबच होतो. म्हणजे मेमध्ये जेव्हा मी व्हिडिओ बनवलेला आहे तेव्हा तुम्ही बघू शकता ती व्हिडिओमध्ये पॅच असंच होतो आणि आता तसंच हा, म्हणजे पूर्ण खडबडीत रस्तो हा. आणि हडे कंटेनर वगैरे भरपूर ओव्हरटेक करतात, त्याच्यामुळे जपून चालवची लागतात या गाडी हडे. आणि याच्या पुढे रस्त्याची कंडिशन खराबच होती तशी, कारण की एक साईडचा रस्तो झालेलो होतो, एक साईडचा बाकी होतो. आता पुढे जाऊन या व्हिडिओमध्ये बघूया आपण की पुढची कंडिशन काय दिसतं आपल्याला. सकाळी सकाळी पोरांनी काय नाश्ता केल्याने नाही, त्याच्यामुळे त्यांना भूक लागली. त्याच्यामुळे आम्ही हडे लांजाच्या पाठी एका छोट्याशा हॉटेलात थांबलो. कडे आता मिसळपाव, वडापाव आणि चाय खातो, तेवढाच मिळतात आणि पुढे जाऊन निघतो. तर मंडळी आता आपण लांजाच्या बाजारपेठेत पोचलो. लांजाच्या बाजारपेठेत तुम्ही बघू शकता की रस्तो जुनोच असा, 4 पदरी रस्त्याचं काम म्हणजे काय अजून दिसणार नाही. रस्तो थोडंसं ॲक्वायर केलेलो दिसता, पण अजून लांजामध्ये 4 पदरी रस्तो बाकी आहे. बाजारपेठेत तरी बाकी आहे, याच्या पुढे काय असं आता बघूया. आता पाली क्रॉस झाला असा आणि हातखंबा आपणाक पुढे लागतलो. हडे डायव्हर्जन आपणाक बघूक मिळता. एक साईडचा रस्तो जसो आधी बघलो तसोच बनलो आणि दुसऱ्या साईडच्या रस्त्याचं काम बराचसा बाकी आहे. पुढे आता हातखंब्यामध्ये कंडिशन काय आहे ती बघूया. तर मंडळी आता आपण हातखंब्यात इलो. हातखंब्यात तुम्ही बघतास की रस्तो 4 पदरी होचो बाकी आहे. म्हणजे ओव्हरऑल तुमका रत्नागिरीमध्ये बरीचशी कामं बाकी राहिली असत. आता हातखंब्याच्या पुढे इलो आणि आता आपण संगमेश्वरकडे चाललो. संगमेश्वरकडे जातानाचा रस्तो आपण बघतो की एक साईडचो जुनो रस्तो जो होतो तो चालू आहे आणि तो मेंटेन दिसता. दुसरा जो 4 पदरी रस्त्याचा काम आता हडे बाकी आहे, माती वगैरे टाकून ठेवलेली दिसता. आता आपण संगमेश्वर बस डेपोकडे पोचलो. माझ्या उजव्या साईडीक तुम्ही बघू शकता की संगमेश्वर बस डेपो आहे. तर मंडळी आता आरवली गेला आणि ह्यो आपणा कणकवलीपासूनचो दुसरो टोल लागला आणि सावंतवाडी करसून तिसरो टोल लागला. तर हायो जशी आपण बघलो कंडिशन टोलची पूर्ण रेडी करून ठेवल्यानी असा आणि हायवे टोलच्या आसपास चांगलो असा, 4 पदरी झालेलो असा. त्याच्या पाठीमागे एकाच साईडचो रस्तो बनलेलो आहे,
पण टोलच्या आजूबाजूक रस्तो बनलेलो हा. आता आपण सावर्ड्यात पोचलो. सावर्ड्यात रस्त्याचा काम बऱ्यापैकी झाला असा. आपण येतानाच्या व्हिडिओमध्ये बघलो की सावर्ड्यामध्ये 4 पदरी रस्तो बनलेलो असा आणि पूर्ण मेंटेन कंडिशनमध्ये आपणाक बघूक मिळता हायचो रस्तो. आता आपण सावर्डा क्रॉस केलो आणि चिपळूण आपणाक 3 किलोमीटर आहे. आतापर्यंत तरी सावर्ड्यापासून हायपर्यंत जो रस्तो असा तो तुमका पूर्ण 4 पदरी झालेलो रस्तो बघूक मिळतलो. आता आपण चिपळूण शहरात पोचलो आणि तुम्ही बघतास की उजव्या साईडीक तुमका ब्रिजचे खांब बनवून ठेवलेले असतात, पण त्याच्यावर ब्रिज टाकूचो बाकी असा. ह्यो अपडेट आपल्या मागच्या 2 व्हिडिओमध्ये असंच होतो, म्हणजे ह्याच्या पुलाचं काय काम अजूनपर्यंत झालेलं नाही आणि एक साईडचा जो रस्तो त्याचं काम साईड बाय साईड चालू असा आणि शहरामध्ये असल्यामुळे हडे थोडासा ट्रॅफिक वगैरे होऊ शकता संध्याकाळचा. आता आपण चिपळूण क्रॉस केलं आणि आपणाक 5 किलोमीटरवर परशुराम घाट बघूक मिळतलो. परशुराम घाटमध्ये आपण पोचलो आणि हडे मागच्यापेक्षा म्हणजे मेमध्ये जी कंडिशन होती त्याच्यापेक्षा बरी कंडिशन असा. तेव्हा रस्तो बंद करत होते दुपारचो, आता काय तसा नाही, आता दिवसभर चालू असता कारण की आम्ही दुपारचेच येलो. आता आपण परशुराम घाटाच्या बऱ्यापैकी वरती इलो आणि तुम्ही बघतास की 4 पदरी रस्तो पूर्ण झालेलो असा आणि दरड वगैरे जी कोसत आहे या साईडीक त्या सगळा खणून ठेवल्याने असा, ज्यामुळे रस्त्यावर यायचे चान्सेस कमी असत. आणि आपण आता पुढे खेड 27 किलोमीटर दाखवता, महाड 73 किलोमीटर दाखवता. आता आपण परशुराम घाटातून बाहेर पडूया. आता आपण बोर्ड बघतो की आपण पिरलोट्यात पोचलो असो आणि आपण पुढे महाड लागतला. तर परशुराम घाट उतरल्यानंतर तुमका 4 पदरी रस्तो मिळता. आता ह्यो कणकवलीकडसून 3रो आणि सावंतवाडी मधून 4थो असो टोल आपणाक बघाक मिळता, जो महाडकडे जाताना आपणाक दिसता.
हडेव रस्त्याची कंडिशन 4 पदरी चांगली असा। आता आपण भोसते घाटामध्ये पोचलो आणि हडे रस्ते चांगले बनवले असत। मध्ये मध्ये स्पीड ब्रेकर टाकून ठेवल्याने असा, कारण की स्लोप खूप जास्त असा आणि टर्न खूप जास्त असत। तर तुमका थोड्या थोड्या डिस्टन्सवर म्हणजे म्हाका वाटतं 100 मीटरवरच तुमका कंटिन्यू स्पीड ब्रेकर मिळतले आहेत आणि बाजूक तुमका साईन दाखवली असा की राईट साईडीक तुमका वळूचा असा। तर हडे 4 पदरी रस्त्याचं काम झालेलं असा आणि रस्तो चांगलो मेंटेन असा। तर मंडळी आता आपण जेवक थांबलो। एक हॅपी पंजाबी धाबा म्हणून आपणाक हायवे दिसता, तर तुमका सगळा मिळता। तर आपण जेवूया आणि पुढे निघूया। आता आडे आपण बोर्ड बघतो की उदले खुर्द म्हणून एक जागा असा। महाडकडे जाताना थडे आपण असो आणि रस्तो आपणाक 4 पदरी बघाक मिळता। तर मंडळी आता आपण कशेडी घाटात पोचलो। कशेडी घाटात आपण जाताना बघलेलो की मुंबईसून जातानाचो रस्तो चांगलो आणि उतरतानाचो रस्तो खराब आहे। तर तसंच आपण आता मुंबईकडे जातानाचो रस्तो सुरुवातीचा जो हा तो खराब असा आणि पुढे आपण घाट उतरतानाचो जो रस्तो असतलो तो चांगलो मिळतलो। आता आपण कशेडी घाटात बघूया की ओव्हरऑल जातानाची कंडिशन आपणाक कशी बघाक मिळता। तर आता आपण कशेडी घाट उतरलो। आपणाक दिसता की पनवेल 149 किलोमीटर, मुंबई 187 किलोमीटर आणि हैसून परत 4 पदरी रस्तो आपणाक बघाक मिळता। म्हणजे कशेडी घाट उतरल्यानंतर तुमका लगेचच 4 पदरी रस्तो मिळता, ज्याची कंडिशन खूप चांगली असा आणि स्मूथ रस्तो असा, मेंटेन रस्तो असा। आता आपण पोलादपूरमध्ये पोचलो आणि आपण एक ब्रिज बघतो। खूप मस्त ब्रिज बनवल्याने असा आणि 4 पदरी रस्तो पोलादपूरमध्ये रेडी झालेलो आहे आणि पूर्ण मेंटेन कंडिशनमध्ये पोलादपूरचा रस्तो आपणाक बघाक मिळता। आता आपण महाडमध्ये पोचलो आणि आता संध्याकाळ होत इली, 6:30 वाजू केली असत। आपण सकाळी 9:30 वाजता कणकवलीतून निघालेलो आणि आता महाडमध्ये पोचूक आपणास 6:30 वाजले असत। महाडमध्ये रस्तो जसो आपण बघतो 4 पदरी बनलेलो असा आणि चांगल्या कंडिशनमध्ये आपणाक बघाक मिळता। आपणाक ह्यो कणकवली पासून 4थो आणि सावंतवाडीमधून 5वो टोल बघूक मिळता। तर आता ह्यो टोल पास करूया आणि पुढे 4 पदरी रस्तो बनलो काय तो बघूया। तर मंडळी आता आपण मानगाव बाजारपेठेच्या पाठी असो। अर्धो तास झालो, पूर्ण ट्रॅफिक जाम असा
म्हणजे जवळपास म्हाका वाटतं की 1 तास आपणाक माणगावच्या बाहेर पडूकच लागतलो, कारण की गाडयो हलनतच नाहीत. आणि मी जसं बघतोय तर फक्त बाजारपेठेचीच गर्दी आहे. असं काय रस्ते वगैरे बनत नाहीत, पण बाजारपेठेमुळे जी गर्दी आहे त्याच्यामुळे माणगावमध्ये तुमका पूर्ण अर्ध्या तासाचा ट्रॅफिक लागतला. आता आपण नागोठण्यात पोचलो आणि नागोठण्यात सगळ्यात खराब रस्तो आपणाक बघूक मिळता, कारण की हडे रस्त्याक पेवर ब्लॉक्स टाकल्यानी असत आणि ज्या रस्त्याची वरची डांबरीकरण जो निघाला नंतर काय केल्यानीच नाही. त्याच्यावर पूर्ण घडघड घडघड करतच तुमका गाडी नेवची लागतली. किती स्लो नेलास तरी पण गाडी आपटतलीचा. तर तुमका नागोठण्यामध्ये सगळ्यात खराब रस्तो असा, आणि जर रात्रीचे इलास तर अजून बेकार परिस्थिती असा. आता आपण आपट्यात पोचलो. हडे आपणाक कणकवलीपासूनचो 5वो आणि सावंतवाडीपासूनचो 6वो टोल मुंबईकडे जातानाचो बघूक मिळता. ह्यो तुमका पनवेलपर्यंतचो शेवटचो टोल असा. ह्याच्यानंतर तुमका डायरेक्टली वाशीचो टोल लागतलो. तर आता आपण मेजर पनवेलमध्ये पोचलो. तर हायपर्यंत आता आपट्यात तर रस्तो आपणाक बऱ्यापैकी चांगलो बघूक मिळता.